नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मिश्र डाळींचे आप्पे। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 3 वाट्या मी जाड तांदूळ घेतलेला आहे, 1 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे, 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि 1 वाटी पोहे घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा मी मेथी दाणे घेतलेले आहेत आणि सगळं मेजरमेंट मी एका वाटीनेच घेतलेलं आहे। तांदूळ आणि डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 2-3 पाण्याने। मेथी दाणे, स्वच्छ छान धुवून घ्यायचे आहेत आपल्याला 2-3 पाण्याने। डाळ आणि तांदूळ मी 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून हे भिजत ठेवायचे आहे 5 ते 6 तासासाठी। 6 तास झालेले आहेत मी डाळ आणि तांदूळ भिजायला ठेवलेले। आता ते आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचे आहेत। पाणी जास्त घ्यायचं नाही आहे आपल्याला। भांड्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच घ्यायचं आहे। थोडंसं पाणी टाकत आहे। ज्याच्यामध्ये डाळ तांदूळ भिजवलेलं आहे तेच पाणी मी घेतलेलं आहे। आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। या पाण्यामध्ये बऱ्यापैकी आंबटपणा असतो आणि हे पाणी पीठ फर्मेंट करायला मदत करते। आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे, जास्त बारीक आपल्याला वाटायचं नाहीये। थोडंसं रवा कसं असतो त्याप्रमाणे आपल्याला ठेवायचं आहे। हे पाहू शकताय तुम्ही असं। आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। याच पद्धतीने बाकीची डाळ ही आपण तांदूळ दळून घेऊया। आपण डाळ तांदूळ रवा वाटल्यामुळे काय होणार आहेत, आपले आप्पे छान मऊ आणि जाळीदार होणार आहेत, तसेच ते चिवट होणार नाहीत। हे सगळं असं काढून घ्यायचं आहे। डाळ आणि तांदूळ मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे। त्यात आपल्याला एका डायरेक्शनमध्ये असं 2-4 मिनिटं असं फिरवून घ्यायचे आहे पळी। यामुळे काय होणार आहे, आपलं पीठ फर्मेंट व्हायला मदत होणार आहे। 4-5 मिनिटं मी हे छान मिश्रण फेटून घेतलेलं आहे। आता हे मिश्रण आपण एका वेगळ्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे। मोठ्या भांड्यामध्ये काढल्यामुळे आपले पीठ ओव्हर फर्मेंट झाले तरी ते बाहेर येणार नाही। आता आपल्याला मिश्रण फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे। त्यासाठी मी एक उबदार कापड घेतलेलं आहे, ते असं आपल्याला छान पॅक करून घ्यायचं आहे। आणि 10 ते 12 तास उबदार ठिकाणी आपल्याला हे पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे। पावसाळ्यात आणि थंडीमध्ये पीठ कसे फर्मेंट करायचे याचा सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा। याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आता आपण चेक करायचं आहे आपलं पीठ फर्मेंट झालेलं आहे की नाही। किती छान फर्मेंट झालेलं आहे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ। आता हे सर्व मिश्रण आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्हाला जितकं हवं तेवढं तुम्ही पीठ घेऊ शकता वापरण्यासाठी आणि उरलेलं तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता 2-3 दिवसासाठी। आता मला जितकं हवं तेवढं मी काढून घेत आहे।
तुमचं मिश्रण जर का तुम्हाला घट्ट वाटलं तर तुम्ही 2-3 चमचे पाणी ॲड करू शकता. थोडी मी कोथिंबीर घेतलेली आहे, 2-3 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता तिखट. 1 मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. थोडी कढीपत्त्याची पाने आहे, चवीनुसार मीठ आहे आणि फक्त आपल्या आप्यांना रंग सुंदर येण्यासाठी मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे आणि थोडीशी मोहरी आहे आणि थोडंसं आपल्याला हिंग वापरायचं आहे. आता बारीक चिरून घेतलेला आपल्याला कांदा टाकायचा आहे. तुम्हाला व्हेजिटेबल टाकायचं असेल तर तुम्ही तेही ॲड करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे आणि हिरवी मिरचीचं वाटण टाकायचं आहे. आता मी तडका पॅनमध्ये 2-3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर कढीपत्त्याची पाने मी थोडीशी कापून घेतलेली आहेत, ती टाकायची आहे आणि हिंग टाकायचं आहे. आणि यामध्ये टाकून द्यायचं आहे. सर्व जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. गॅसवर मी एक आप्पे पात्र ठेवलेलं आहे, ते छान गरम झालेलं आहे. आता थोडं थोडं त्यात तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे तयार मिश्रण आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. 1-1 चमचाच टाकायचं आहे आपल्याला. आणि सोडताना नेहमी आप्पे पात्राच्या बाजूने सोडायचं आहे, मध्ये नंतर सोडायचं आहे शेवटी. मध्यम गॅसवरती आपल्याला 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायचे आहे. ते 4-5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण खोलायचं आहे. थोडं थोडं तेल सोडायचं आहे कडेने आपल्या. आता हे आपल्याला उलटवून घ्यायचे आहेत. झाकण न ठेवता आपल्याला 3-4 मिनिटं मंद गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. आपले आप्पे तयार झालेले आहेत, ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता की काश्मीरी मिरची पावडर टाकल्यामुळे आपल्या आप्प्यांना किती सुंदर रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण चटणी बनवणार आहोत. आता आपण चटणीसाठी लागणारं साहित्य पाहूया. 1 वाटी मी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 4-5 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि 2 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, त्यामध्ये आपण भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहेत, कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत, 2 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि ही थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवून झालेली आहे आपली चटणी. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता आपण तडका देऊया चटणीला. 2-3 चमचे मी तेल टाकत आहे.
तेलही छान आपलं गरम झालेलं आहे. आता मी मोहरी टाकत आहे. मोहरी छान फुलल्यानंतर आपल्याला 2 लाल मिरच्या टाकायच्या आहेत. थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि हिंगही टाकायचं आहे. आणि चटणीवरती टाकायचं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.